नमस्कार, मी संजय वजरेकर। शिक्षण कट्टा या शैक्षणिक वाहिनीवर आपलं सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत। आज 17 ऑक्टोबर हा दिवस जागतिक दारिद्र्य निर्मूलन दिन तसेच जागतिक ड्रामा दिवस म्हणून साजरा केला जातो। आजच्या दिवशी 1940 साली गांधीजींनी इंग्रजांच्या विरोधात वैयक्तिक सत्याग्रहाची चळवळ सुरू केली आणि विनोबा भावे यांची पहिली वैयक्तिक सत्याग्रही म्हणून निवड केली। आजच्या दिवशी 1979 साली मदर तेरेसा यांना शांततेचे नोबेल पुरस्कार जाहीर झाले। आजच्या दिवशी 2014 साली एक क्रिकेटमध्ये विचित्र घटना घडली। विंडीजच्या खेळाडूंची त्यांच्या मंडळाबरोबर मानधनाबाबत वादविवाद झाल्यामुळे त्यांनी चक्क खेळातून माघार घेतली। त्याचबरोबर आजच्या दिवशी 1970 साली भारताचा जगविख्यात गोलंदाज अनिल कुंबळे याचा आजचा दिवस हा जन्मदिवस। तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी। आता आपण वळणार आहोत एका मुख्य घटनेकडे। आज 17 ऑक्टोबर 1906 हा दिवस स्वामी विवेकानंदांचे सच्चे अनुयायी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या स्वामी रामतीर्थ यांचा आजचा दिवस हा स्मृती दिन। त्यांना स्वामी विवेकानंदांचे सच्चे अनुयायी म्हणण्याचं कारण असं की 1897 सुमारास लाहोर येथे स्वामी विवेकानंदांचं व्याख्यान ऐकून ते इतके प्रभावित झाले की या पुढचं सारं आयुष्य देशासाठी स्वीकारून संन्यासाश्रम त्यांनी स्वीकारण्याचे जाहीर केले। त्या स्वामी रामतीर्थांचा जन्म जो आहे तो जन्म 22 ऑक्टोबर 1873 रोजी पंजाबमध्ये झाला। मॅट्रिक झाले ते। आता आपला मुलगा हातातोंडाशी आलेला आहे, एखादी सरकारी नोकरी त्याला छानपैकी मिळेल, लग्न होऊन संसाराला लागेल अशी त्याच्या आई वडिलांची भोळी भाबडी समजूत होती। परंतु स्वामीजी उच्च शिक्षणासाठी लाहोरच्या ख्रिश्चन कॉलेजात गेले। तेथे त्यांनी हिंदू धर्म आणि भारतीय संस्कृती यावर व्याख्यान दिलं। एका ख्रिश्चन कॉलेजात अशा प्रकारचं व्याख्यान त्यांनी दिल्यामुळे त्या कॉलेजातून ते बाहेर पडले। त्याचं कारण असं की त्यांची बुद्धिमत्ता इतकी विलक्षण होती आणि गणितावर इतकं प्रभुत्व होतं की ज्या कॉलेजमध्ये ते शिकलेले होते त्याच कॉलेजमध्ये ते लेक्चरर म्हणून लागले। परंतु त्यांच्या ह्या हिंदुत्ववादी विचारांमुळे त्यांना कॉलेज सोडावं लागलं। यानंतर मगाशी मी जे सांगितलं ते टर्निंग पॉईंट त्यांच्या जीवनात घडलं। स्वामी विवेकानंदांचं भाषण ऐकल्यानंतर त्यांनी आपल्या कुटुंबासह सुरुवातीला वानप्रस्थाश्रम आणि नंतर संन्यासाश्रम स्वीकारून जनसेवा हीच ईश्वर सेवा आणि मानवसेवा मानून आपल्या समाज सुधारणेला प्रारंभ केला। त्यांचे खरे नाव तीर्थराज गोस्वामी, परंतु संन्यास स्वीकारल्यानंतर स्वामी रामतीर्थ हे नाव त्यांनी जाहीर केलं आणि विवेकानंद आपल्या गुरुच्या पावलावर पाऊल ठेवून सबंध भारत भ्रमंतीला त्यांनी सुरुवात केली। या काळात जपानला एक धर्म परिषद आहे असे त्यांना सांगण्यात आल्यावर ते तिथे गेले, पण प्रत्यक्ष टोकियोत गेल्यावर त्यांची फसवणूक झाली। तिथे कोणतीही धर्म परिषद नव्हती आणि आपल्या गुरुवर जसा बाका प्रसंग आलेला होता तसाच त्यांच्यावर बाका प्रसंग आला। परंतु या काळात जपानमध्ये छत्रे यांची सरकस सुरू होती। त्यांनी स्वामीजींना मदत केली, त्यांची काही भाषणं आयोजित केली आणि त्यांच्या भाषणाने जपानी प्रभावित झाले, त्यामुळे स्वामीजींचे नाव जगभर झाले। पुढे छत्रे यांच्या छत्र छायेमुळे किंवा त्यांच्या कृपेमुळे त्यांच्या सर्कसीच्या माध्यमातून ते अनेक देशात फिरले। अमेरिकेत ते गेलेले असताना अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष रूझवेल्ट त्यांना नावानिशी ओळखत असत। त्या काळात दुसरे विवेकानंद अशीच त्यांची अमेरिकेमध्ये ओळख झालेली होती। स्वामीजींना अवघं 33 वर्षाचं आयुष्य लाभलं। या 33 वर्षाच्या आयुष्यात आपल्या शेवटच्या दिवशी त्यांनी स्वानंद साम्राज्य हा लेख लिहिला। त्या काळात मेलेला मृतदेह गंगेला अर्पण करण्याची हिंदू धर्मियांमध्ये प्रथा होती। स्वामीजींनी आपल्या लेखात दिलं की शरीर नष्ट झाल्यावर तो मृतदेह गंगेला अर्पण करण्यात काय अर्थ, करायचाच असेल तर तो जिवंतपणे करावा, हा विचार त्यांनी ह्या लेखातून मांडला। आणि स्वामीजींच्या जीवनात एक अद्भुत अशी घटना घडली। 17 ऑक्टोबर 1906 या दिवशी ध्यानधारणा आटपून स्नानासाठी पाण्यात उतरले असता अचानक पाय सरकला आणि नदीच्या प्रवाहाबरोबर ते वाहू लागले। ते वाहू लागलेले असताना त्यांचे अनुयायी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत होते। अनुयायींनी पाण्यात उड्या टाकल्या खऱ्या, परंतु स्वामीजी एका भोवऱ्यात अडकले आणि त्या क्षणी त्यांना
मुक्ती मिळण्याचा मार्ग सापडला. आपल्या अनुयायांना त्यांनी ओरडून सांगितले की कोणीही मला वाचवू नका, आणि त्या भोऱ्यातच ते अनंतात विलीन झाले. जय हिंद, जय महाराष्ट्र.